पोलाईट मॅन. जे महत्त्वाचे गुण विशेष असतील त्या व्यक्तीचे ते आपण मेन्शन करू शकतो. वेअर डू यू प्ले, तू कुठे खेळतोस, तर आय प्ले इन अवर स्कूल प्लेग्राऊंड, आमच्या शाळेच्या मैदानात आम्ही खेळत असतो. देन नेक्स्ट बी क्वेश्चन या ठिकाणी दिलेला होता मित्रांनो, राईट द नेम ऑफ फिगर ऑफ स्पीच ऑफ द फॉलोइंग लाईन्स. खालील ज्या ओळी दिलेल्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला फिगर ऑफ स्पीच ओळखायचा आहे. मेनी आर कॉल्ड बट फ्यू आर चूझन. या ठिकाणी एक सेंटेन्स दिलं होतं, मेनी आणि फ्यू हे दोन कॉन्ट्रास्ट किंवा ऑपोजिट मिनिंग असलेले वर्ड्स आलेले आहेत आणि अशा प्रकारचा विरोधाभास ज्यावेळेस दाखवलेला असतो त्यावेळेस अँटीथेसिस हा अलंकार होत असतो, म्हणून याच्या उत्तरामध्ये आपण अँटीथेसिस लिहिलेला आहे. द ट्रीज डान्स बॅक अँड फोर्थ इन द वाईंड. या ठिकाणी इनॲनिमेट थिंग्स ज्यांना आपण निर्जीव वस्तू म्हणू शकतो, तर अशा ज्या वस्तू आहेत त्या ॲज अ ह्युमन बिईंगसारख्या बिहेव करताना किंवा काही गोष्टी करताना मेन्शन केलेलं असेल तर त्या ठिकाणी पर्सोनिफिकेशन चेतन गुणोक्ती अलंकार हा घडत असतो, म्हणून या ठिकाणी आपण पर्सोनिफिकेशन हा अलंकार घेतलेला आहे. फ्रेम WH क्वेश्चन्स टू गेट द अंडरलाईन पार्ट ॲज अन आन्सर. या ठिकाणी WH क्वेश्चन्स तयार करायचे होते. पहिलं सेंटेन्स दिलेलं आहे, द रोड इज ओनली 5 मीटर्स वाईड. ओनली 5 मीटर्स वाईड अंडरलाईन केलेला पार्ट आहे आणि हे उत्तर येण्यासाठी आपल्याला क्वेश्चन तयार करायचं आहे. तर हाऊ वाईड इज द रोड, किंवा यस या पद्धतीने आपण प्रश्न तयार करू शकतो. हाऊ वाईड इज द रोड. हिज कार वॉज स्टोलन लास्ट नाईट. तर या ठिकाणी मित्रांनो व्हॉट वॉज स्टोलन लास्ट नाईट, हिज कार हे उत्तर येण्यासाठी आपण व्हॉटने प्रश्न विचारू शकतो. देन डी क्वेश्चन, मॅच द फॉलोइंग वर्ड्स विथ देअर सिनोनिम्स. समानार्थी शब्दांशी जोड्या जुळवायच्या आहेत. ग्रुप ए मध्ये शब्द दिला आहे ट्रस्ट. बी ग्रुपमधून त्याला पर्यायी शब्द समानार्थाचा शब्द आपल्याला घेता येईल, विश्वास असणे, बिलीफ हा शब्द. देन नंबर 2 अनफॉर्च्युनेट, दुर्दैव आपण ज्याला म्हणू शकतो. अनलकी बी ग्रुपमधला शब्द त्याला पर्यायी. रिजेक्ट नकारणे, नाकार देणे किंवा नाकारणे, डिनाय. आणि ओल्ड जुनं किंवा पुरातन ज्याला आपण म्हणू शकतो एन्शियंट प्राचीन. अशा प्रकारच्या पेअर्स आपण जोडू शकतो. ई क्वेश्चन आहे, अंडरलाईन द सबऑर्डिनेट क्लॉज. सबऑर्डिनेट क्लॉजला अंडरलाईन करायचं आहे. पहिलं सेंटेन्स, दॅट्स द बेस्ट थिंग दॅट हॅज हॅपन टू मी. तर या ठिकाणी मित्रांनो वाक्यामध्ये 2 क्लॉजेस असतात, मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज. मुख्य वाक्य आणि गौण उपवाक्य किंवा उपवाक्य त्याला आपण म्हणत असतो. पहिल्या वाक्यामध्ये दॅट हॅज हॅपन टू मी हे सबऑर्डिनेट क्लॉज आहे, गौण वाक्य आहे, उपवाक्य आहे. आणि ही डिड नॉट अंडरस्टँड व्हॉट ही सेड, तर या वाक्यामध्ये व्हॉट ही सेड हे सबऑर्डिनेट क्लॉज आहे. देन क्वेश्चन नंबर 3 दिलेला आहे, रीड द पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटीज फॉर 5 मार्क्स. एक परिच्छेद दिलेला आहे आणि त्याखाली विचारलेल्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला सॉल्व्ह करायच्या आहेत. मित्रांनो पॅसेज आपण काळजीपूर्वक वाचणार आहोत. पॅसेज वाचल्याशिवाय आपल्याला त्या ॲक्टिव्हिटीज सॉल्व्ह करता येणार नाहीत. इट्स सो अनफेअर सेड द बॉईज, वी रिफ्यूज टू स्टडी अंडर द न्यू टीचर. द न्यू संस्कृत टीचर हू वॉज कमिंग वॉज कॉल्ड कालीकुमार तर्कालंकार. मित्रांनो या ठिकाणी मुलांचं बोलणं एक डायलॉग संभाषणाने या ठिकाणी पॅसेजला सुरुवात झाली. इट्स सो अनफेअर सेड द बॉईज, मुलं म्हणत होते. वी रिफ्यूज टू स्टडी अंडर द न्यू टीचर, नवीन शिक्षकांकडे अभ्यासणं किंवा शिकणं आपण त्याला नकार देणार आहोत. द न्यू संस्कृत टीचर हू वॉज कमिंग वॉज कॉल्ड कालीकुमार तर्कालंकार. नवीन शिक्षक जे आहेत ते कालीकुमार तर्कालंकार असणार आहेत. द वॅकेशन वॉज ओव्हर अँड द बॉईज वेअर रिटर्निंग टू स्कूल बाय ट्रेन. सुट्या संपलेल्या होत्या आणि ते मुलं आता ट्रेनच्या साह्याने शाळेमध्ये परत येत होते. अ नॉटी बॉय हॅड ऑलरेडी चेंज द नेम ऑफ द टीचर अँड मेड अप राईम कॉल्ड द सॅक्रिफाईस ऑफ द ब्लॅक पंपकिन. एक खोडकर मुलगा त्यांच्यामध्ये होता ज्याने त्यांच्या शिक्षकांवर एक राईम तयार केलेलं होतं, द सॅक्रिफाईस ऑफ द ब्लॅक पंपकिन म्हणून, विच दे वर रिपीटिंग अलाउड इन कोरस. आणि ते सर्व मुलं कोरसमध्ये ते रिपिटेशन करत होते, बोलत होते. ॲट अडकोला स्टेशन अँड एल्डरली जेंटलमॅन बोर्डेड द ट्रेन. एक वयस्कर सभ्य गृहस्थ त्या ठिकाणी अडखोला स्टेशनवर त्यांच्या ट्रेनमध्ये त्या डब्यामध्ये चढले. ही हॅड विथ हिम अ बेडरोल, 2 or 3 earthen pots, their tops covered with cloth, a tin trunk and a few bundles. तर त्यांच्याकडे असलेल्या साहित्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. अ राउडी बॉय, एक खोडकर मुलगा, whom everyone called बिचकून, shouted at him. त्याला सर्वजण बिचकून म्हणायचे. तो खेकसला ओरडला. नो रूम हियर मिस्टर डंडल हेड, गो टू अनदर कंपार्टमेंट. तो जो आगाऊ मुलगा होता बिचकून तो म्हणाला का या ठिकाणी जागा नाही तुमच्यासाठी मिस्टर डंडल हेड, तुम्ही दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये जाऊ शकतात. द ओल्ड मॅन सेड द होल ट्रेन इज पॅक्ड.
ती वयोवृद्ध गृहस्थ म्हणाले का संपूर्ण ट्रेन हे पॅक आहे. देअर्स नो रूम एनिवेअर, कुठेही जागा नाही. आय विल सीट इन धिस कॉर्नर अँड ओंट ट्रबल यू ॲट ऑल, मी एका कोपऱ्यात बसून राहील, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. ही व्हॅकेटेड द सीट, रोल्ड आउट हिज बेड इन वन कॉर्नर अँड सेटल डाऊन, त्यांनी त्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये ते बसले आणि त्यांनी त्यांचा बेड वगैरे त्या ठिकाणी टाकला. देन ही आस्क्ड द बॉईज, नंतर त्यांनी मुलांना विचारलं, वेअर आर यू गोईंग चिल्ड्रन अँड फॉर व्हॉट, तुम्ही कुठे चाललात मुलांनो. बिचकून रिटॉर्टेड टू परफॉर्म लास्ट राईट्स, आणि मध्येच बिचकून म्हणाला की आम्ही अंत्यविधीला जात आहोत. खोडकर आणि आगाऊ असल्या कारणाने त्याने उत्तरसुद्धा त्याच पद्धतीचं दिलेलं होतं. यावर आधारित पहिली ॲक्टिव्हिटी या परिच्छेदावर स्टेट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स, सत्य की असत्य आपल्याला वाक्य ओळखायचं आहे. फर्स्ट सेंटेन्स, चिल्ड्रन वर रूड टू द एल्डरली मॅन, ते मुलं त्या वयोवृद्धासोबत उद्धटपणे वागले. यस इट इज ट्रू. देअर वॉज अ लॉट ऑफ रूम इन द ट्रेन, त्या ट्रेनमध्ये बरीचशी जागा होती, असं वाक्य या ठिकाणी दिलेलं आहे. इट इज फॉल्स. देन सेकंड ॲक्टिव्हिटी, कम्प्लीट द फॉलोइंग वेब, एक वेब दिलेली मित्रांनो, ती आपल्याला कंप्लीट करायची आहे. थिंग्स हॅव्हिंग ॲन एल्डरली मॅन, त्या वयोवृद्ध व्यक्तीकडे कोणकोणत्या गोष्टी होत्या, तर त्याच्यामध्ये अर्धन पॉट्स आपल्याला सांगता येईल, अ टिंग, ट्रंक, अ फ्यू बंडल्स आणि बेडरोल. या ठिकाणी पॅसेजमध्ये आपण ज्या पाहिल्या त्याच वस्तू आपल्याला या ठिकाणी लिहायच्या आहेत. थर्ड क्वेश्चन आहे, फाइंड द अँटोनिम्स ऑफ द फॉलोइंग वर्ड्स फ्रॉम द पॅसेज. ओबिडियंट, यासाठी पॅसेजमध्ये विरुद्धार्थाचा शब्द आलेला आहे राऊडी. ओबिडियंट म्हणजे आज्ञाधारक आणि राऊडी हा त्याचा ऑपोजिट वर्ड आपल्याला घेता येईल. ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे, देन रिफ्यूज नकार देणे. आयडेंटिफाय द टाईप्स ऑफ सेंटेन्सेस, या ठिकाणी दिलेल्या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. पहिलं वाक्य दिलेलं आहे, इट्स सो अनफेअर, आणि या ठिकाणी ॲसर्टिव्ह सेंटेन्स, कारण सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट या प्रकारचं स्ट्रक्चर या वाक्यामध्ये असल्या कारणाने ते विधानार्थी वाक्य आहे. वेअर आर यू गोईंग चिल्ड्रन अँड फॉर व्हॉट, इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स. वाक्याचे जे 4 प्रकार आहेत, एक्सक्लेमेटरी, ॲसर्टिव्ह, इंट्रॉगेटिव्ह आणि इम्पेरेटिव्ह, त्यापैकी हे 2 प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. हू इज युअर फेवरेट टीचर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, माय फेवरेट टीचर इज मिस्टर पाटील सर, ही टीचेस अस अँड गाईड अस ऑनेस्टली. देन क्वेश्चन नंबर 4 दिलेला आहे मित्रांनो, राईट अ समरी ऑफ द पॅसेज गिवन बिलो अँड सजेस्ट अ सुटेबल टायटल टू इट फॉर 5 मार्क्स. एक पॅसेज दिलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला समरी लिहायला सांगितले. पॅसेज या पद्धतीने दिलेला आहे, थॉमस एडिसन वॉज बॉर्न ऑन फेब्रुवारी 11, 1847 इन मिलान. He was nicknamed Al at an early age. At age 11, Edison moved to Michigan, where he spent the remainder of his childhood. Thomas Edison struggled at school but learned to love reading and conducting experiments from his mother, who taught him at home. At age 15, Edison became a tramp telegrapher, sending and receiving messages via Morse code, and electronically conveyed alphabet using different clicks for each letter. Eventually, he worked for the Union Army as a telegrapher. Edison often entertained himself by taking things apart to see how they work. Soon he decided to become an inventor. In 1870, Edison moved to New York City and improved the stock ticker. He soon formed his own company that manufactured the new stock tickers. He also began working on the telegraph and invented a version that could send 4 messages at once. या पद्धतीने थॉमस एडिसन यांच्याबद्दल हा परिच्छेद दिलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला समरी लिहायची. मित्रांनो, या पद्धतीने आपण त्याची समरी रायटिंग करू शकतो. त्याला आधी टायटल देणं खूप गरजेचं आहे. जर्नी ऑफ थॉमस एडिसन अशा प्रकारचं टायटल देऊ शकतो, किंवा या परिच्छेदला अनुसरून तुम्ही कुठल्याही प्रकारचं टायटल त्याला योग्य ते असं टायटल देऊ शकतात, शीर्षक देऊ शकतात. देन थॉमस एडिसन इज अ वेल नोन inventor. This passage tells us about his childhood days. He was born on February 11, 1847 in Milan. At early days, he likes reading and conducting experiments. At 15, he worked as a telegrapher. Then he moved to New York City. He works hard and live struggled life, so he became famous and achieved his dream in life. या पद्धतीने त्या परिच्छेदाचं आपल्या शब्दामध्ये आपण त्याचा सारांश लिहू शकतो मित्रांनो समरी रायटिंगमध्ये, किंवा याच्यामध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही काही चेंजेस करू शकतात.
तुम्हाला जे महत्त्वाचे मुद्दे वाटतात ते मुद्दे आपण शॉर्ट करून या ठिकाणी लिहू शकतो. तर या पद्धतीने इयत्ता 10वीच्या इंग्रजी विषयाची प्री टेस्ट आपण सॉल्व्ह करू शकतो. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ टिल दी एंड.